नाही बरोबर आहे. हा मग Happy birthday to you. Happy birthday to you, dear Benita. Happy birthday to you. तिचं किती चांगली तिचा बर्थडे पहिली मेहनत चालला जिने तुझा आवडतो गोरी व घेणारा शंतनू आधी तिला खाऊ फोटो काढ नाही तिला खाऊ तू बघ दाखवा गेला खाली बसून घे तू पण घे दादा आहे ना तू पण तिला खवायला तिचा बर्थडे नको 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 फोटो काढू का तो मोबाईल दे आमच्या याच्यात काय वाजर का म्हणून काही मी टेन्शन सेव करून येतो तुम्ही पण खाऊ तुमचे डोळे लागते कोणाची माझी का काय नाही ना थोडस कधीच काय आम्ही केला नाही म्हणजे केलं चांगलं आणि लग्न आता बर्थडे झालं नाही का ते एक बंद करतोय बॅटरी जुना आहे तो एकदम सिम काय वगैरे काही नाहीये टाकू टाकू म्हटलं तर आपण तेव्हा कुठे जातो येतो असं त्याच्यासाठी स्टॉर्स बंद करत होता स्टॉर्स हा ना दोन भाज्या मी पण येऊ चल ना आता एक खाऊ केक डेअरी मिल्क चांदी 5 स्टार जेम्स डेअरी मिल्क बाय